मी सुनील पानसरे. आज आम्ही आघार या गावी आलो आहे. आमचे मित्र डॉक्टर गांगुर्डे सर यांनी त्या माऊलींनी त्यांना आपलं BDS बंधन प्लस शिगरू दिलं होतं. तर माऊलींना काय रिझल्ट आला ते माऊलींनी ते सांगणार आहेत. माऊली नमस्कार. नमस्कार. नाव सांगा पूर्ण. नतू गांगुर्डे. नतू अंधाराम गांगुर्डे आघार. हां. तर माऊली तुम्हाला हे दिलं होतं आम्ही शिगरू. तर तुम्हाला किती दिवस झाले घ्यायला? 15 दिवस झाले. हां 15 दिवस झाले. तर काय फरक वाटला तुम्हाला? गुडघ्याला 50% फरक आणि पोटऱ्यावर वरती ओढत होते ते पण बरं वाटलं आणि जेवण जायला हां. झोप वगैरे झोप येत नव्हती बरोबर आहे ना? झोप येत नव्हती, झोप पण यायला लागली आणि एक जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तर 15 दिवस झाले. हां. तर हा 2 महिन्याचा कोर्स आहे म्हणून घ्या आणि मला बरं वाटेल. हां धन्यवाद.